ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र संचलित शिवाई प्रबोधन वाचनालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे। त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय जीवन इंगळे गुरुजी की ज्यांनी सलग 13 वर्ष सायकलवरून फिरते वाचनालय चालवलं, त्याचबरोबर माननीय ॲडव्होकेट सुभाष भाई पाटील जे क्रांतीचे नाना पाटील यांचे नातू आहेत आणि त्यांचं सुद्धा वाचनालय आहे, त्यांचं सुद्धा सामाजिक कार्यात फार मोठं योगदान आहे। त्याचबरोबर रामकृष्ण समाज संघटनेचे नेते सन्माननीय आनंदराव जाधव ते सुद्धा कराड आणि परिसरामध्ये खूप मोठं सामाजिक कार्य करीत असतात। असे सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत। मी संयोजन समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला खरं तर खूप लोक महाराष्ट्रातली मोठमोठी लोक आलेले आहेत। सर्वांचीच नावं घेणं काही शक्य नाही, सर्वांचंच मी संयोजन समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी मलमे सरांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं। सर्वांना मनपूर्वक नमस्कार। आणि सुरुवातीला थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो की जागेच्या अभावी या ठिकाणी थोडीशी गर्दी होते, गैरसोय झाली तर जरा थोडंसं आपलं स्वतःचं कार्यक्रम म्हणून समजून घ्यावे अशी सुरुवातीलाच मी या ठिकाणी प्रार्थना करतो सर्वांच्या वतीनं। खरं तर आज 26 जानेवारी आपल्या भारताच्या अमृत महोत्सवी वर्षातील हे पर्व सुरू आहे। 75वा अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं आज 26 तारखेला एक छोटासा सामाजिक वाचन चळवळीचा एक उपक्रम या ठिकाणी आपण घेऊया असं अगदी सुरुवातीपासूनच मनात हा एक संकल्प होता। त्याची परिपूर्ती आज या 26 जानेवारीच्या निमित्तानं करावी आणि त्या निमित्तानं सर्वांना थोडंसं एकत्र बोलवण्याचं कारण आता तुमच्या सर्वांच्या लक्षातच आलं असेल। आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आमच्या सामाजिक संघटनेच्या वतीनं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड आणि त्याचबरोबर व्यक्तिशः मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं प्रथम या कार्यक्रमासाठी जे उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आदरणीय माननीय जीवन इंगळे गुरुजी तथा काका, ज्यांची ओळख त्यानंतर थोड्या वेळानं होईलच, त्यांचं आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी म्हणून प्रमुख पाहुणे लाभलेले आपल्या पत्री सरकारची ज्यांनी महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली त्या आदरणीय क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट सुभाष बापू पाटील आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून अर्थातच अण्णांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं। काही कारणानिमित्त या ठिकाणी भेट देऊन ते नुकतंच या ठिकाणी येतो म्हणून सांगून काही कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर गेलेले आहेत। तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे जे सर्व मान्यवर मंडळी आहेत, आता सर्वांचाच नामोल्लेख करणं थोडंसं जिकिरीचं होईल, कारण इतकी गर्दी होईल असं अपेक्षित नव्हतं आणि सर्वच या ठिकाणी या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित झालेला आहात। मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या ब्रिगेड परिवाराच्या वतीनं सर्वप्रथम सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि थोडंसं प्रास्ताविकामध्ये हा उपक्रम कशासाठी राबवला गेला त्याचं थोडक्यात मी या ठिकाणी विवेचन करेन। खरं तर साधारण 69-70चा काळ असेल, मला आठवत नाही आहे किंवा माझं त्यावेळेस जन्म पण नव्हता, माझा 76चा जन्म, पण त्याच्या अगोदर 1969-70च्या आसपास जी काही दुष्काळग्रस्त किंवा दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली, त्या परिस्थितीच्या वेळेला माझं कुटुंब खरं तर विस्थापित झालं आणि जत तालुक्यातून रोजगाराच्या निमित्तानं किंवा काय म्हणता येईल आपल्याला उदरनिर्वाहासाठी स्थलांतरित झालं आणि तेव्हापासून अर्थातच या कोलूशी माझी नाळ जोडली गेली आणि साधारण 76चा जन्म झाला। त्याच्या अगोदर 72ची जी काही दुष्काळग्रस्त परिस्थिती होती त्यावरती मात करत करत आत्तापर्यंतचा प्रवास या ठिकाणी झालेला आहे। आणि मग हा संकल्प राबवायचं कारणच एक होत असं मला त्या ठिकाणी आठवण म्हणून सांगता येईल। खरं तर ती परिस्थिती आणि त्या परिस्थितीमधून मला माझ्या कुटुंबियानं, माझ्या आईनं, माझ्या वडिलांनी, अर्थातच वडील दुर्दैवानं आता माझ्यासोबत नाही आहेत, पण त्यांनी ज्या कष्टातून मला या ठिकाणी इथंपर्यंत आणलं त्याचं एक निमित्त त्याला आहे। अर्थातच त्यावेळची
परिस्थिती जर सांगायचं झालं तर मला नवीन पुस्तक कधीही शाळेला जायला सुरुवातीला मिळालं नाही आहे. जुनी पुस्तकं घेऊनच आम्ही प्रवास केला सुरुवातीचा. आणि त्याच्यामध्ये माझ्या आईचं, माझ्या वडिलांचं, माझ्या ताईचं, अक्काचं, म्हणजे माझ्या सर्व कुटुंबाचं खूप मोठं योगदान आहे की ज्यांनी पोटाला चिमटा देऊन मला शिकवलं आणि इथंपर्यंत आणलं. आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी करत असताना मला त्याच वेळेला, ज्या वेळेला मला थोडंसं कळायला लागलं तेव्हापासून माझ्या मनामध्ये एक संकल्प मी केलेला होता की जेव्हा माझी परिस्थिती थोडीशी सुधारेल तेव्हा नक्कीच जी आपल्याला आलेली जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती इतरांच्या कोणाच्या वाट्याला येऊ नये आणि किमान आपल्याकडून आपली परिस्थिती थोडीशी बरी होईल किंवा नाही माहीत नव्हतं, पण समजा जर झालीच तर नक्कीच माझ्यावरती जे काही प्रसंग आले ते कोणावरती येऊ नयेत असा एक संकल्प त्याच वेळेला मी मनामध्ये ठेवलेला होता. आणि मग थोडंसं हळूहळू सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं, सर्व जे काही आमचे शेजारी पाजारी किंवा आप्तेष्ट होते त्या सर्वांच्या वतीनं इथंपर्यंत माझा प्रवास झाला. आणि आज थोडंसं मला वाटलं की आज मी काहीतरी थोडंफार का होईना फुल ना फुलाची पाकळी करू शकतो. आणि त्याला सोबत आमच्या आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडची मिळाली. आणि सामाजिक गोष्टी करत असताना अशा अनेक गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या. अनेक मुलं जी MPSC किंवा UPSC करतात, स्पर्धा परीक्षेत देतात, त्यांच्याही अनेक संपर्क व्हायला लागले. आणि त्या निमित्तानं मुलं बरीचशीच कॉन्टॅक्ट करू लागली की आम्हाला एखादं पुस्तक वाचायला मिळेल का, किंवा एखादं ग्रंथालय किंवा वाचनालय असं आहे का की ज्या ठिकाणी आम्हाला म्हणजे मोफत असं सदस्य होता येईल आणि पुस्तकं वगैरे वाचता येतील वगैरे, अशा अनेक गोष्टींचा संपर्क यायला लागला. आणि म्हणून मग ठरवलं की त्याचं थोडीशी कुठंतरी उतराई, सामाजिक किंवा आपण काय म्हणतो समाजाचं कुठेतरी देणं आहे आपण, ही जाणीव थोडीशी मनामध्ये पहिल्यापासून होतीच. त्याची परिपूर्तता आपल्याला कशी करता येईल याचा विचार करत करतचा प्रवास इथंपर्यंत झाला आहे. आणि मला वाटतं आज हा सुंदर योगायोग या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आलेला आहे. आणि त्यानिमित्तानं म्हणून आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड संचलित या ठिकाणी शिवाई प्रबोधन वाचनालयाची तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सुरुवात होते, याचा मला खूप खूप आनंद होतो आहे. आणि मी कुठंतरी फुल ना फुलाची पाकळी, समाजाची उतराई मला होता येते याचा या ठिकाणी मला सार्थ अभिमान वाटतोय. आणि बरंचसं सांगता येईल पण वेळ खूप झालेला आहे. परिस्थिती सगळी काय होती माझी आणि थोडंसं आता सर्वांच्या, माझे मित्रपरिवार की जे अगदी मला म्हणजे माझी अडचण त्यांना अगोदरच कळायची आणि मला मदतीला धावून यायचे, असे सगळे बरेचसे मित्रपरिवार या ठिकाणी आहे. माझे सर्व कुटुंबीय आहेत, त्याचबरोबर आप्तेष्ट आहेत, सर्व म्हणजे जे या समाजकार्यामध्ये सहभागी आहेत अशी बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांचाच नामोल्लेख करणं मला आता जमणार नाही असं वाटायला लागलं आहे. तर या निमित्तानं मी सगळ्यांचं पुन्हा एक वेळ खूप मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि या निमित्तानं परिस्थिती नसतानाही सरांनी खूप चांगलं शिक्षण घेतलं. सर शिक्षक झाले. नाही दिवा जरीही घरात माझ्या, मी सूर्य पाळलेला आहे उरात माझ्या, अशा प्रकारे सरांनी आपलं जीवन आजपर्यंत जगलेलं आहे. आणि त्यांनी या ठिकाणी वाचनालयाची सुरुवात केली. खरंच मी सरांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि यानंतर विचारमंचावरील उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी वाचनालयाचं उद्घाटन करावं. तुम्ही हे पकडा, इथे तुम्ही ते नाही सर सर येते नाही जाते ओढा ओढा चला कात्री जरा तिथं एक उद्घाटन त्याच्यातलं लहान जे एक ना ते ओढायचं. एक मिनिट सगळे
या इकडे. रेल्वेनं जावा. फोटो घ्या. पुढे. घेतो. मस्त. तुमचं काय फोटो काही ॲडजस्ट करू. आज दादा सगळे बसत बसूया बसूया. आणि या बाजूला सगळी मासिक त्रैमासिक पाक्षिक साप्ताहिक स्पर्धेका दिवाळी अंक आणि ही वर्गवारी चरित्र बालगोष्ठी कादंबरी शैक्षणिक संदर्भ पुस्तके ललित पुस्तके कथा संग्रह व्यक्तिमत्व कविता संग्रह नाट्य अध्यात्म आणि ग्रंथालयशास्त्राचे जनक रंगनाथांची जाणीवपूर्वक माहिती येणाऱ्या प्रत्येकाला कळावी यासाठी ते लावले आहे. आद्यक्रांती राजे उमाजी ब्रिगेडच्या वतीनं आहे म्हणून हे सगळे आपल्या भारतातले अतिशय ग्रेट साहित्य हे संत तुकाराम महाराज मुंशी प्रेमचंद बहिणाबाई चौधरी आणि आमच्या सांगली जिल्ह्यातले 2 साहित्य विसर खांडेकर आणि अण्णाभाऊ साठे आणि हे सरांची मोठी शिवाजी वल्ले शिवा आई असे नाव दिलेलं शिवा. नंतर आम्हाला याच्यात बापू गुरुजी काय काय करायला लागतं काय करायचं सगळं तयार झालंय. सुरुवात छोटीशी केली. सुरुवातच करायची. वाचनचा वगैरे अगोदर सुरुवातीपासूनच याच्यात हातखंड आहे. बापू आमच्या मागे नेहमी डोक्याच्या सोबतच आहे. काय ही वही आहे ना ही अभिप्रायची टेबलवर ठेवायचं टेबल लिहितात बाकीची उर्वरित याच्यात पेन पण ठेवा. फार मोठं योगदान आहे. माझी मुलं पण त्याच्याबरोबरच मला खूप सहकार्य करतात आणि त्याचबरोबर माझं पलुशिक्षण प्रसारक मंडळाचे जे काही सर्व माझं परिवार आहे, लकी परिवार किंवा पलुशिक्षण प्रसारक मंडळ, या सगळ्यांची मला या ठिकाणी खूप खूप साथ मिळते आणि त्या सगळ्याच्या जोरावरतीच मी इथंपर्यंतचा प्रवास करायला सक्षम बनलो असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं. माझं कुटुंब तर अर्थात आहेच आहे आणि या सर्व मंडळींचा आणि जसं मगाशी मी म्हटलं तसं माझा मित्रपरिवार तर माझ्याही पुढं असतो की काय करायचं आहे काय नाही ते मला अगोदरच सांगत असतात. ते सगळे मदत करत असतात. पुनःसेवक मी सर्वांचंच जे कोणी ज्यांचा नामोल्लेख राहिला असेल ते तर मी त्याच्याबद्दल क्षमा मागतो. पण या गोष्टी मला या ठिकाणी मांडणं क्रमप्राप्त वाटत होतं म्हणून परत 1-2 मिनिटं या ठिकाणी बोललेलं आहे. संपन्न झालेला आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे मान्यवरांचा सत्कार समारंभ. 13 वर्ष सायकलवरून फिरते वाचनालय चालवणारे सन्माननीय जीवन इंगे गुरुजी यांचा सत्कार या ठिकाणी आद्यक्रांतीवीर उमाजीराजे नाईक ब्रिगेडचे अध्यक्ष सन्मान्य दगडू जाधव यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. कारण वाचनानंच माणसाची गुणे सुधारतात, माणूस सुधारतो, माणूस प्रगत बनतो. अशा जीवन इंगे गुरुजींचा सत्कार या ठिकाणी आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे अध्यक्ष दगडू जाधव यांच्या हस्ते संपन्न होता. बंबे सरांनी सुरू केलेलं शिवाई प्रबोधन वाचनालय, खरं तर वाचनालय आजपर्यंत खूप पाहिलेले आहे, परंतु इकडे प्रबोधन वाचनालय नाव आहे. पाहूनच खूप बरं वाटतंय.
भारी वाटतंय, कारण या समाजाचं प्रबोधन करण्याचं काम या वाचनालयातून होणार आहे असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. यानंतर क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू मान्य ॲडव्होकेट सुभाष पाटील यांचा सत्कार या ठिकाणी शिवाई प्रबोधन वाचनालय ज्यांनी सुरू केलं असे मलमे सर यांना विनंती करतो की त्यांनी भाई सुभाष पाटील यांचा सत्कार करावा. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे सरचिटणीस सन्मान्य मलमे सर यांच्या हस्ते सुभाष पाटील यांचा सत्कार संपन्न होत आहे. सुभाष पाटील मी थोडासा बदल करतो. माझ्या वतीनं माझ्या एका त्या मित्रानं जर माझ्या वतीनं तो सत्कार केला तर मला खूप आनंद होईल. एक ज्येष्ठ मित्र म्हणून माझ्या या सत्कारासोबत एखाद्यानं माझ्यासोबत यावं असं मी विनंती करतो. अप्पाया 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 एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणून घेतो. देशातली सगळ्यात मोठी व्यक्ती म्हणजे वयानं आणि ज्ञानानं आपणच्या हस्ते सुभाष पाटील यांचा सत्कार संपन्न होत आहे. सुभाष पाटील यांनी क्रांतिसिंह आता सगळ्यांना न्याय देता येईल असं काही वाटत नाही मला, पण तरी पण जेवढं जमेल तेवढं वारसा जपण्याचं काम केलेलं आहे. त्यांचं स्वतःचं वाचनालय आहे. त्याचबरोबर विटा या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटील लोक विद्यापीठ सुद्धा आहे. त्यांचंही सामाजिक काम खूप मोठं आहे. महाराष्ट्रातल्या अनेक मान्यवरांना त्यांनी त्यांच्या कामी पुरस्कार दिलेला आहे. असे आदरणीय सुभाष पाटील यांचा सत्कार या ठिकाणी आपणच्या हस्ते त्यानंतर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माननीय आनंदराव जाधव नाना यांचा सत्कार या ठिकाणी सुनील दलवाई यांनी करावा. या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा. रामोशी संघटनेचे नेते आनंदराव जाधव नाना यांनी सुद्धा आपल्या आयुष्यातली 30हून अधिक वर्ष रामोशी समाजात शैक्षणिक प्रगती व्हावी, सामाजिक प्रगती व्हावी यासाठी खर्च केलेले आहेत. त्यांचा सत्कार पलूसचे तंत्रस्नेही शिक्षक लडस सर यांच्या हस्ते आनंदराव जाधव नाना यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. यानंतर पोलीस शिक्षण प्रसारक मंडळात काम करणाऱ्या प्रिन्सिपल मॅडम आदरणीय शोभा कुलकर्णी मॅडम या सलग 13 वर्ष सायकल चालवणाऱ्या काही पुस्तके भेट देणार आहेत. मॅडम स्वतः ग्रंथपाल आहेत, त्याचबरोबर मॅडम स्वतः लेखिका आहेत आणि त्यांनी लिहिलेली काही पुस्तकं जीवन हे गुरु शिकवतात. त्यांना मॅडमच्या हस्ते या ठिकाणी सत्कार भेट देण्यात येणार आहे. एक मिनिट. या ठिकाणी जीवन हे गुरुंना त्यांच्या वाचनालयासाठी पुस्तके देण्याचा चांगला बसले. संपन्न होत आहे. आलेले डॉक्टर कृष्णा मधने यांचा सत्कार या ठिकाणी संतोष खडकर सर यांनी करावा अशी विनंती. डॉक्टर कृष्णा मधने यांचा सत्कार करण्यासाठी मी एक पुस्तक एक फुल द्या. कुठं दिलं असेल तिकडं ये. डॉक्टर कृष्णा मधने यांचा सत्कार या ठिकाणी विद्रोही कवी विलाससाठी सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांना पुस्तक देऊन स्वागत सगळ्यांचं केलं जाईल. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वच मान्यवरांना आता फार वेळ झाल्यामुळं आम्ही वाचनालयाच्या वतीनं एक पुस्तक एक गुलाबाचं फुल देऊन सर्वांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. ते पुस्तक सर्वांनी स्वीकारावं अशी विनंती. या ठिकाणी जीवन गुरुजी
शिवाजी भेट आहेत. कल्पना हो मॅडम या मॅडम या जीवन गुरुजी परत नाही का या इकडे पुढे ते आत्मचरित्र कलमेसाहेबांना भेट देत आहेत. वाचनालयाला ते गांधीजींचं पुस्तक भेट देत आहेत. आणि त्याचबरोबर स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी खूप मोलाचं योगदान दिलं. असं आदरणीय अनंतराव जाधव नाना हे शिवाजी प्रबोधन वाचनालयाला सप्रेम भेट म्हणून देत आहेत. माझ्या पैठ्याचं इतिहासातलं एक प्रसिद्ध बंड होतं. इतिहास बंडावर आधारित असलेलं पुस्तक त्या ठिकाणी अनंतराव जाधव नाना या ठिकाणी संपूर्ण झालेला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आदर वाटला, एक आपुलकी वाटली. आदरणीय जुगुळकर सर दिला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना रोहित दळवी स्वागत आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. या साईडला फुल ठेवा की त्याचं लोकांना डॉक्टर देसाई बाबूराव बाबूराव पुस्तक या ठिकाणी पुस्तक भेट देऊन ती संपन्न होत आहे. कारण वाचनालयात जायचं म्हणजे वाचायला पाहिजे आणि वाचाल तर वाचाल हा नियमच आहे. आणि त्यात महत्त्वाची गोष्ट अशी की डॉक्टर गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होता हे पुस्तक या ठिकाणी भेट म्हणून दिलं जात आहे. या छोट्या का समारंभाला होईना बरीच मान्यवर मंडळी आलेली आहेत. आमचे ज्येष्ठ गुरुवर्य चव्हाण सर आहेत, रोहित दळवी आहेत, राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक सुनील गुरव आहेत, पत्रकार बंधू संदीप नाजरे, यशवंत कदम, धायगडे सर, त्याचबरोबर ज्येष्ठ ग्रामीण कथालेखक आणि ज्यांनी 21 पुस्तकं प्रकाशित केली दत्तात्रय मानुगडे आहेत, आमचे सर आहेत, मडके सर आहेत, काकासाहेब देशमुख कविवर्य आहेत, विनोद आल्लाट सर आहेत, दिव्यांग विभागाचे प्रमुख पंचायत समिती, त्यानंतर निकम दादा, अशी बरीच पत्रकार सकाळचे आहेत आमचे, दीपक पवार, देवकुमार दुपटे, सगळ्यांचीच नावं काय आता माझ्या परिचयातली नाही. डॉक्टर उमेश पाटील आहेत, शाळा नंबर 1चे मुख्याध्यापक आदरणीय आमच्या जिल्ह्याचे मुख्याध्यापक संघटनेचे राम चव्हाण सर, नांगरे सर, देवकुळे सर, साबळे सर, उदय आप्पा, बर्गे साहेब, कृष्णात पवार सर, त्याचबरोबर आमच्या ब्रिगेडचे संजय जाधव, कॉम्रेड विलास साठे विद्रोही चळवळीतले, अशा सर्व परिवर्तनवादी जनचळवळीतील सगळा गोतावळा, अतिशय जवळचा गोतावळा या ठिकाणी आलेला आहे. सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि या वाचनालयासाठी देवकुळे अण्णांनी 22 पुस्तकं दिलेली आहेत. त्यांचं या ठिकाणी पाहुण्यांच्या हस्ते स्वागत करण्यात येत आहे. एक पुस्तक पुस्तक देखील एक मिनिट नमस्कार, माझे नाव आविष्कार महेश मधने, इयत्ता 8वी तुकडी ब, शाळेचं नाव लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर पोलीस. सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज 26 जानेवारी 2022 रोजी सर्वत्र 73वा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. मित्रांनो, आपल्या भारताला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळाले, पण देशाची राज्यघटना ही 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच दिवसाचे औचित्य साधून आपण शिवाजी प्रबोधन वाचनालयाचा शुभारंभ करत आहोत. मित्रांनो, वाचनाचे बरेच फायदे आहेत. वाचन हे आपल्याला जगण्यास स्फूर्ती देते. वाचन हे आपल्याला उपदेश न देता शिकवते. वाचनामुळे 4 चौघात सहज वावरता येते. वाचनामुळे आपल्या मनाला शांती व समाधान मिळते. विज्ञान, खेळ, मनोरंजन, राजकारण असे कोणतेही चर्चेत सहभागी होता येते. वाचनामुळे आपल्या बुद्धीला स्थिरता येते, मन भरकटत नाही. वाचनामुळे आळस, निराशा
कंटाळा हा दूर होतो व आपले मन प्रसन्न राहते. त्यामुळे आपण वाचन हे केलेच पाहिजे, कारण वाचल तर वाचल हा नियम सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे सर्वांनी वाचावे अशी माझी नम्र विनंती व प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कृष्णा केसकर यांना विनंती केल्याने आपली मनात व्यक्त करावं. व्यासपीठ आणि इथे जमलेल्या सर्व पत्रकार मित्र परिवार सर्व शिक्षक शिक्षकांचे स्वागत. आज आमचे मित्र मलमे सर यांनी आज वाचनालय आपल्या पलूसमध्ये सुरुवात केले. ते उलट आपल्यासाठी सर्वांसाठी उलट चांगली गोष्ट आहे. ते एक सामाजिक कार्यकर्ते समाजासाठी काय काय करतात ते समाजासाठी ते झटत आहेत. ते मला अभिमान आहे सर. आमचे कुटुंब असल्यासारखे शिक्षक आहेत आमचे. अतिशय मलमे सर मलमे सर, चव्हाण सर, आल्ला सर, माई सर हे आमच्यासारखे परिचित आहे. मान्यवरांच्या मनोगत या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वप्रथम आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे निमंत्रक सन्माननीय मारुती शिरतोडे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आज आपण एका अतिशय चांगल्या सोहळ्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडच्या वतीनं गेली काही महिने जे उपक्रम आपण राबवतो त्याचं औचित्य म्हणजे हे वर्ष भारताला स्वातंत्र्य मिळाल्याचं 75वे अमृत महोत्सवी वर्ष आहे. आणि अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या देशाचा स्वातंत्र्य लढा 1818 पासून 1947 पर्यंत कसा लढला गेला, हजारो क्रांतिकारक तुरुंगात कसे गेले, 3.5 लाखापेक्षा हुतात्मे कसे झाले, ह्या सगळ्या बाबींची माहिती आत्ताच्या पिढीसमोर यावी आणि आम्हाला खरंच 47ला स्वातंत्र्य मिळालंय हे जनमानसामध्ये रुजवावं. कारण अलीकडच्या काळामध्ये एक नवीनच काहीतरी फंडा आलाय की आम्हाला स्वातंत्र्यच मिळालं नव्हतं 47ला. आणि म्हणून हे भारतीय स्वातंत्र्य हे आपोआप मिळालेलं नसून ते लढून मिळवलेलं स्वातंत्र्य आहे. आणि यासाठी कष्टकरी बहुजन तळागाळातले अनेक लोक आपापल्या पद्धतीनं लढत होती, काम करत होती, प्रबोधन करत होती. याचा संपूर्ण भाग जनमानसामध्ये रुजवण्यासाठी संपूर्ण देशभर ज्या मोहिमा सुरू आहेत त्याचाच एक भाग म्हणून विद्रोही सांस्कृतिक चळवळ असेल, राष्ट्रसेवा दल असेल, उमाजी नाईक ब्रिगेड असेल, अशा अनेक पुरोगामी संघटनांनी हा निर्णय घेतला की वर्षभर आपण उपक्रम राबवू. आणि त्याच उपक्रमातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे वाचनालय. आता सांगितलं वाचाल तर वाचाल. वाचनालय काय करतं, वाचनालयाचे फायदे काय आमच्या आविष्कारानं सांगितले की आपल्याला उपदेश न करता शिकवणारं माध्यम म्हणजे वाचनालय आहे. आणि मग परवा आमची मिटिंग झाली आणि मिटिंगमध्ये ठरलं की आपण पलूस शहरामध्ये आपण प्रबोधन वाचनालय सुरू करायचं. इथं वाचनालय 2-4 आहेत. वाचनालय म्हणलं की माणूस जाऊ तिथं वाचतो, ज्ञान मिळवतो, घेतो, आपल्या जीवनात अंगीकारतो. ही तर गोष्ट आहेच, परंतु खास प्रबोधनातून समाज परिवर्तन घडवण्यासाठी आपल्याला वेगळेपणाने काय करता येईल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही शिवाई प्रबोधन वाचनालय सुरू केलेलं आहे. आणि शिवाई नाव देण्या पाठीमागचा उद्देश असा की आमच्या ब्रिगेडमधील अतिशय हरहुन्नरी व्यक्तिमत्व की समाजातल्या तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत पोचणारं, त्यांच्याबद्दल आदर असणारं आणि रात्रंदिवस की मी ज्या परिस्थितीतून आलो ती परिस्थिती बदलली पाहिजे, समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत शिक्षण पोचलं पाहिजे, ज्ञान पोचलं पाहिजे, लोक शानी झाली पाहिजेत, अलीकडच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे. म्हणून तळमळीनं आमच्या संघटनेमध्ये काम करणारं आमच्या संघटनेचे राज्य सरचिटणीस आदरणीय हिम्मतराव मलमे सर यांचे वडील काही वर्षापूर्वी गेलेत, आई आहेत. त्यांनी असं ठरवलं की माझ्या वडिलांच्या स्मरणार्थ जर आपण हे वाचनालय सुरू केलं तर बरं होईल. आम्ही सगळ्यांनी त्याला मान्यता दिली आणि आज त्यांचे वडील शिवाप्पा मलमे आणि आमच्या आदरणीय आई या 2 व्यक्तींच्या एका स्फूर्तीतून हे वाचनालय सुरू झालेलं आहे. म्हणून आपण त्याला शिवाई प्रबोधन वाचनालय असं नाव दिलं. जेव्हा आम्ही असे ठरवलं की हे नाव आपण देऊया, सुरू करूया, ते कधी सुरू करूया तर त्याची तारीख निवडली आपण आजची. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आज आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन. देशामध्ये लोकशाही व्यवस्था आहे, ती व्यवस्था अधिक सुदृढ करण्यासाठी, अधिक बळकट करण्यासाठी आपल्याला प्रबोधनाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून 26 जानेवारी दिवशी आपण वाचनालय सुरू करावं.
वाचनालय सुरू करताना कुणाला आणावं असा जेव्हा मुद्दा आमच्या मिटिंगमध्ये समोर आला तेव्हा आम्ही असं ठरवलं, माध्यमांच्या मधून वेगवेगळ्या वाहिन्यांच्या मधून आम्ही पाहिलेलं एक व्यक्तिमत्व ज्यांना आम्ही आज याची देही याची डोळा पाहतो, आम्ही माध्यमात पाहत होतो की 13 वर्ष अखंडपणे सायकलवरून जसा गाडीगारवाला रस्त्यानं फिरतो तसं सायकलवर पाठीमागं डबे ठेवून पेटी ठेवून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत मुलांच्या घरापर्यंत पोचणारं या महाराष्ट्रातलं अतिशय मोठं आणि आदरणीय व्यक्तिमत्व आदरणीय इंगळे गुरुजी यांना आपण निमंत्रित करावं असं आम्ही ठरवलं. त्याचबरोबर आमचा जिल्हा हा नुसता साधासुद्धा जिल्हा नाही, आमचा जिल्हा हा क्रांतीचा जिल्हा आहे, आमचा जिल्हा हा संतांचा जिल्हा आहे, प्रबोधनाचा जिल्हा आहे. कारण आपल्या देशामध्ये ब्रिटिशांना हाकलून देण्यासाठी या भारतात 4 ठिकाणी सरकारं स्थापन झाली, ब्रिटिशांना समांतर. तुमचं सरकारच आमच्यात नाही, आम्हीच आमचं सरकार म्हणणारी 4 ठिकाणी सरकारं झाली. त्यातलं सगळ्यात मोठं, जास्त दिवस गाजलेलं आणि जास्त काळ काम केलेलं, तळागाळात पोचलेलं सरकार होतं सातारा सांगलीचं प्रति सरकार. आणि या प्रति सरकारचे संस्थापक होते क्रांतिसिंह नाना पाटील. मग नाना पाटलांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट सुभाष बापू पाटील यांना प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही बोलवायचं ठरवलं. कारण नाना पाटलांनी लोकशाही केली. नाना पाटलांच्या सभेला हजारो लोक बैलगाड्या करून यायची आणि त्यांची सभा म्हणजे ग्रामीण भागातल्या खेड्यापाड्यापर्यंत लोकांना संदेश कसा पोहोचेल अशा स्वरूपाचं एक रांगडं परखड व्यक्तिमत्व होतं. त्याच पद्धतीचा वारसा पुढे चालवणारं आमच्या महाराष्ट्रामध्ये एक मोठं व्यक्तिमत्व आहे. काही महिन्यापूर्वी गेलेले आहेत, त्यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. खरं तर वाचनालय चळवळ ही ग्रामीण भागामध्ये पोचली पाहिजे आपण म्हणतो, परंतु अलीकडं सोशल मीडियाचा वापर जास्त प्रमाणात होत असल्यामुळं लोक वाचायला जास्त वळत नाहीत, फक्त पेपर वाचतात, वृत्तपत्र वाचतात. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु जेव्हा आपण पुस्तकं वाचू तेव्हा पुस्तकातून आपलं मस्तक घडतं. मस्तक घडकली की आपलं व्यक्तिमत्व सुधारतं, स्वभाव बदलतो, सवयी बदलतात आणि माणूस चांगल्या पद्धतीने जीवन जगायला सुरुवात करतो. म्हणून प्रत्येकानं वाचलं पाहिजे ही भूमिका घेऊन या ठिकाणी हे वाचनालय आम्ही सुरू करीत आहोत. यासाठी आलेल्या सर्व आदरणीय मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. यांच्या सोबत आलेले आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांनी रामोशी समाजासाठी गेली 40 वर्ष चांद्यापासून बांद्यापर्यंत, चंद्रपूरपासून मालवणपर्यंत ज्यांनी काम केलं असे आदरणीय आनंदराव जाधव नाना रामोशी समाज संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. आपल्याला कदाचित असं वाटेल की एखाद्या जातीवाचक संघटनेला आपण फार महत्त्व देतोय, जातीचं उन्नयन करतोय, परंतु मी या मताचा आहे की या भारतामध्ये 6,500 पेक्षा जास्त जाती आहेत. या विविध जातीत आपला देश विभागलेला आहे, परंतु एकतेमध्ये राहणारा देश आहे. म्हणजे जाती जेव्हा एकत्र येतील तेव्हा समाज चांगला जोडला जाईल, त्याचे ऋणबंध घट्ट होतील. आणि रामोशी समाज जर विचार आपण केला तर या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये रामोशी समाज आहे तो रामोशी समाज आपण विमुक्त जातीमध्ये आहे असं म्हणतो. तो एकच समाज नाही, 14 जाती विमुक्त जातीमध्ये. परंतु आम्ही विमुक्त का हेच काही लोकांना माहीत नाही. तर मित्र हो, काही लोकांना माहीत नसेल म्हणून सांगतो, ब्रिटिशांनी ज्या जाती अतिशय लढाऊ होत्या, त्यांना विरोध करत होत्या, जी शस्त्र जमा करत नव्हत्या, त्या जातींना गुन्हेगारी जमातीत टाकलं. 1871 साली स्वतंत्र कायदा करून टाकलं, त्याच्यामध्ये रामोशी जमात आहे. आणि ह्या सगळ्या गुन्हेगारी जमातींना सेटलमेंटमध्ये बंद करून त्यांना शिक्षा दिली. महाराष्ट्रामध्ये सोलापूरला खूप मोठं सेटलमेंट होतं आणि त्या तुरुंगामध्ये त्यांना वर्षानुवर्ष ठेवलं, त्यांच्यावर वॉच ठेवले. देशाला स्वातंत्र्य मिळालं 47ला, तरी पण ह्या गुन्हेगारी जातींना मुक्त केलेलं नव्हतं. 5 वर्षानंतर 31 ऑगस्ट 1952ला भारताच्या संसदेमध्ये तत्कालीन कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुद्दा उपस्थित केला, अरे देशाला स्वातंत्र्य मिळून 5 वर्ष झाली, आपण सगळे स्वातंत्र्यात आहोत, भोगतो आहोत, परंतु या देशातल्या गुन्हेगारी जमाती अजून तुरुंगात आहेत, सेटलमेंटमध्ये आहेत. त्या आपण कधी मुक्त करणार, त्यांना स्वातंत्र्य कधी देणार? तेव्हा तत्कालीन पंतप्रधान नेहरूंनी लोकसभेत जाहीर करून टाकलं की आजच मी त्या गुन्हेगारी जमातींना विशेष मुक्त करतो, म्हणून आम्ही विमुक्त. आमचा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट नसून 31 ऑगस्ट आहे. 31 ऑगस्ट 1952ला आम्ही स्वतंत्र झालो. सांगायचा मुद्दा काय की ज्या मागासलेल्या जाती आहेत, दऱ्याखोऱ्यातल्या जाती आहेत, उपेक्षित जाती आहेत, यांच्यासाठी या देशामध्ये ज्यांनी काम केलं त्यामध्ये पंडित नेहरू इथपासून ते विनोबा भावेंच्या पर्यंत अनेक लोकांनी काम केलं. खरं तर मला असं समजलं, मी वाचण्यात आलं की आमचे गुरुजी हे विनोबा भावेंच्या एक आपण फॉलोवर आहात. विनोबा भावेंचं देशामध्ये सगळ्यात मोठं काम आहे.
आमच्या भारतामध्ये एक योगायोग आहे आज आपल्या कार्यक्रमाचा. आमच्या भारतामध्ये अशी हजारो लाखो लोक आहेत ज्यांना जमीनच नाही, भूमिहीन आहेत. तर अशा भूमिहीनांनी जगायचं कसं हा मोठा प्रश्न या देशाच्या पुढे होता. मग या देशामध्ये देशात सगळ्यात अगोदर जेव्हा विनोबा भावे तेलंगणामध्ये गेले, पोचमपंची गावात गेले, तिथले मागासवर्गीय हरिजन लोक पुढे आली आणि म्हटली की आम्हाला जगायला काहीच नाही, जमीन नाही, जुमला नाही, कोण आम्हाला जवळ घेत नाही, शिवत नाही, काय नाही, आम्ही काय करायचं. आणि म्हणून विनोबा भावेने ठरवलं की पहिल्यांदा त्या गावातल्या रेड्डी नावाच्या, रामचंद्र रेड्डी नावाच्या माणसाला, मोठा जमीनदार होता, त्याला भेटले आणि त्याला सांगितलं, अरे तुमच्याकडे हजारो एकर जमीन आहे, त्यातली द्या ना थोडीफार जमीन, ह्या लोकांना कसून खाऊ द्या, ह्यांचं मागासले पण दूर करा. आणि खरोखर मित्रांनो, रामचंद्र रेड्डी नावाच्या जमीनदारानं विनोबा भावेंच्या सांगण्यावरून 100 एकर जमीन जाग्यावर दिली. तिथं पासून आपल्या देशामध्ये भूमिहीनांना जमीन द्या असे लढे सुरू झाले. आणि 1964 साली आपल्या देशामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड या 2 माणसांनी देशामध्ये भूमिहीनांचा मोठा लढा उभा केला. आणि या देशाच्या संसदेला प्रश्न विचारला, अरे कसेल त्याची जमीन म्हणता, मग नसेल त्याला काय, नसेल त्याला जमीन द्या ना. आणि हजारो लोकांचं एक मोठं आंदोलन उभा केलं, सत्याग्रह केले आणि डायरेक्ट तुरुंगात आम्ही जाणार, जमीन द्या नाही तुरुंगात जाणार, अशी परिस्थिती नाना पाटील, कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी उभी केली. आणि त्या काळात तुम्हाला या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रातले सगळे तुरुंग भरले. थिएटर, सिनेमाची थिएटर भाड्याने घ्यावी लागली सरकारला. इतकी लोक तुरुंगात गेली की भूमिहीनांना जमीन द्या. मुद्दा काय की या देशामध्ये भूमिहीनांच्यासाठी काम करणारी जी माणसं होती ती विनोबा भावे, क्रांतिसिंह नाना पाटील आणि ह्यांचे वैचारिक वारसदार आपल्या कार्यक्रमाला आलेले आहेत. तेव्हा मी जास्त काय बोलणार आहेत, पाहुणे मंडळी बोलतील. तेव्हा मित्र हो, एका चांगल्या उपक्रमामध्ये आपण सगळेजण सहभागी झालात, तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि या वाचनालयासाठी सगळ्यांनी आपापल्या परीनं आम्ही एक इथं टिप लिहिल्या, उद्घाटन प्रसंगी पुस्तकं भेट स्वीकारली जाईल, जरी आणली नसली तरी हरकत नाही, परंतु आम्ही पुस्तकं भेट घेतो, कारण आपल्याला पुस्तकातून ज्ञानाचा प्रसार करायचा आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय यांना विनंती करतो त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. प्रथमतः 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या या उद्घाटन प्रसंगाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले एक वाचकांचे कैवारी म्हणलं तर वावगं ठरणार नाही असे प्रमुख पाहुणे आपल्याला लाभलेले आदरणीय जीवनराव इंगळे गुरुजी, त्याचप्रमाणे क्रांतिकारी चळवळीचे प्रणेते क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू सन्माननीय पाटील साहेब, व्यासपीठावर असलेले ब्रिगेडचे अध्यक्ष दगडू जाधव, निमंत्रक मारुतराव शिरतोडे, शिवाई वाचनालयाच्या प्रणेत्या मलमे आई, मलमे सर आणि मलमे सरांच्या विनंतीला मान देऊन आलेले त्यांचे सर्व सहकारी आणि मित्र, आजचा खरंच दिवस सुवर्ण अक्षरांनी लिहिला जावा असा मलमे सरांच्या वतीनं आपल्याला इथं पाहायला मिळतोय. शिवाय वाचनालय एक रोपटं लावलेलं आहे, त्याचं आपण सर्वांनी झाड करावं अशी आपणाला प्रथमतः सर्वांना मी विनंती करेन. वाचनानं संस्कार मिळतात, समाज सुधारतो आणि आज आपण इथं सर्वजण उपस्थित आहेत त्याला एकच कारण आहे की आपणाला कुठंतरी या वाचनानं दिशा मिळाली आणि या दिशेच्या जोरावर आपण या एकत्रित आलेलो आहोत. मी जास्त काय बोलणार नाही. मलमे सरांना मी शुभेच्छा देईन की तुम्ही या केलेला उपक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे पुढे जाईल अशी मला ख्याती आहे. कारण जे चांगल्या उद्देशानं काम उभं राहतं, छोटंसं का असं ना, त्याचं मोठं स्वरूप झाल्याशिवाय राहत नाही अशी माझा अनुभव आहे. कारण या वाचनालयामध्ये आता छोटं रूप असेल परंतु काही दिवसानं त्याचं मोठं स्वरूप झालेलं असेल असेही मला संकल्पना वाटते. आणि आपल्या सर्वांच्या कृपेनं हे वाचनालय
चांगल्या पद्धतीनं चालू असे सगळ्यांनी सदिच्छा देऊया आणि माझं 2 शब्द संपवतो त्यानिमित्तानं. चव्हाण गाव कुंडल. आज भाग्य समजतो, आज भाग्य समजतो. कुंडल गावात क्रांती झाली. जी डी बापू, नाना पाटील आणि ॲडव्होकेट सुभाष पाटील नातू त्यांचे आहेत. मी आज भाग्य समजतो त्यांची भेट घेतली. दुसरं असं की एक गोष्ट सांगतो आणि त्याच्यावरनं हे सगळे व्यक्ती काय आहेत हे लक्षात घ्या. लई लांबणार नाही. थोडक्यात आपलं कौटुंबिक होतं. कुटुंबात 4 भाऊ होते, 4 सुना, आई वडील. आई वारली, वडील होते कलेक्टर, माजी कलेक्टर होते. चौघांना वाटलं की काहीतरी गटोळ ठेवलंय. आता काय कोणाला सांगताय, पाक मराठी टेकलं, खाटीवर झोपलं तू म्हातारं. मग प्रत्येकजण त्या सगळ्यांनी काय केलं, थोरला आला, त्याला बोलवलं, पुन्हा सांगितलं जा म्हणून. 2 नंबरला बोलवलं, जा म्हणून सांगितलं. 3 नंबरला बोलवलं, जा म्हणून सांगितलं. 4 नंबरला जा. पहिली सून आली, तिलाही सांगितलं जा. दुसरी आली जा. तिसरी आली जा. चौथीला म्हणले थांब. का म्हणले एक आता मी मरणार आहे, तुला सांगून जातो. सगळ्याला वाटलं आता हिला गोठून मिळतोय, कुठाही माहिती आहे. तिनं काय सांगितलं, मागचं विसरू नको म्हटलं. म्हातारं मी येतो. आता काय काय कुणालाच काय गरज सगळी गोंधळात. आता म्हणजे काय 2 महिने गेलो. धाकटीसून दारकांड म्हणतात, पातळ फाट्यात दंड घालायचं आणि ते सुई आपली दंड घातला तिनं आणि मग सुई उपासली आणि विसरलं. गाठ मारा विसरलं. मागं सगळं केलेलं सगळे गेलं. तसं आपणाला आई वडिलांनी जन्म दिला. ज्या नाना पाटलांनी मुलाला जन्म दिला, ज्या नाना पाटलांनी नातवांना जन्म दिला, ते गुरुजींना आई वडिलांनी त्यांचा जन्म दिला, माझ्या आई वडिलांना जन्म दिला. आज मी पाहतोय की काही चुकीचं असेल, बरोबर असेल, काही मुलं आई वडिलांना विचारत नाही. मला मलमे सरांचं कौतुक वाटतं. वडिलांचं नाव दिलं, त्यांनी गाठ मारली, गाठ माराय विसरले नाहीत आणि म्हणून पुढचं हे सगळं श्रेय आहे ते सोन्याच्या मोलाचं कार्य आहे. दुसरं असं की मलमे सरांचं मला मधले जाधव सर फार मोठं काम करतात. आणि दुसरं असं माझं मी आता जरा समजतं की काय की माझं अज्ञान उघडं करतो, सगळ्याला सांगतो. मला संविधान म्हणजे काय माहीतच नव्हतं शिक्षक असून. परवा एक पुस्तक आलं वाचनालयातनं, ते वाचलं तेव्हा मला कळलं संविधान म्हणजे काय. म्हणजे या जे त्यांनी वाचनालय काढलंय, मला शिक्षकाला 72 वर्ष झाली समजलं नाही, अज्ञान आहे. ते मला या वाचनालयामुळे समजलं संविधान म्हणजे काय. या देशात जन्मलो, 72 वर्ष काढली, पण संविधान पुस्तकं सर आहेत का आपल्याकडं? आहे. चांगली गोष्ट आहे, धन्यवाद देतो. म्हणजे मुलांना कळेल. दुसरं छत्रपती शिवाजी महाराज, त्यांची आई, त्यांचं व्यक्तिमत्व जर मुलांनी वाचलं तर मुलं नीतिमत्ता जागतील, त्यांच्या अंगी गुण येईल नीतिमत्ता. अशा प्रकारचे थोरांचे चरित्र वाचले तर त्या मुलांच्या अंगी गुण येतील. आणि दुसरं माझी विनंती आहे, विनंती करतो सर्वांना, आपल्या प्रत्येक मुलानं जरा टीव्हीचा नाद कमी करायचा, मोबाईलचा नाद कमी करायचा आणि 30 मिनिटं वाचायचीच अशी सक्ती करा. म्हणजे काय पुस्तकात लिहिलंय ते त्यांना समजल. आई वडिलांच्या बद्दल काय आहे, इतिहासामध्ये जे थोर लोक होत गेले त्यांचं काय आहे, ज्यांनी जी.डी. बापू लाड, क्रांतिशिव नाना पाटील, बरीचशी माणसं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं ती मृत्यू पावलेली आहेत. आणि मला वाटतंय झेंड्याचं माझा अपमान करण्याचा हेतू नाही, पण ज्यांनी झेंड्याला वर तांबडं केसरी रक्त जे आहे ते रक्त आहे, ती माणसं वर आहेत, पण झेंड्यावर रक्त आहे, त्यांचं रक्त सांडलेलं आहे, त्यांनी तिची आठवण होते. झेंडा बघितली की मला, मी काय अपमान करत नाही. आणि हिरवा जो रंग आहे आपला शेतीप्रधान देश आहे, हिरवळ आहे, झाडं लावतो आपण. आणि अशा प्रकारे थोडंसं काही चुकलं असेल तर माफ करा. कार्यक्रमाचे अध्यक्ष
आदरणीय मुंबई गुरुजी ज्यांनी मला इथे निमंत्रित केलं ते मुंबई गुरुजी त्यांचे सहकारी आणि आमचे सहकारी टोळी गुरुजी व्यासपीठावर असणारे सगळे मान्यवर आई नाना आपण सगळ्यांनी सुरुवातीलाच मी शिवाजी प्रबोधन वाचनालय वाचनालयाचं उद्घाटन झालं आहे असं जाहीर. मित्रांनो, माझी ओळख करून देताना पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना सांगितले की मी क्रांतीचे नाना पाटलांचं नाव. नाना पाटलांचे खासियत त्यांच्या जाहीर सभाला लाखोनी माणसं जमायची. खेड्यापाड्यातून गाड्या झुंकून माणसं यायची. सभा रात्री जेवण खाण झाल्यानंतर 8-8:30 दरम्यान सुरू व्हायची. त्या व्यासपीठावर बरेच व्यक्ती बाकीचे असायचे नाना पाटलांच्या शिवाय. अगोदर ते सगळे वक्ते बोला. सगळ्यात शेवटी नाना पाटला 8:30ला सभा सुरू झाली ते 9:30ला नाना पाटलांना उभा राहायला वेळ लागायचा. तासभर बाकीचे सगळे. आणि त्यानंतर नाना पाटील वेळाला उभा राहिले की ऐकणाराच्या मानेचा काटा आणि बोलणाराच्या मानेचा काटा ढिला होईपर्यंत नाना पाटील बोलायचे. मी नाना पाटलांना दाखवले किती वेळ बोलू पण मी काही फक्त जास्त वेळ घेणार नाही. हे सगळ्या परिस्थिती लक्षात घेऊन जास्त वेळ ऐकायची सवय फार कमी झाली आता. एन.डी. पाटलांच्या नंतर बोलणाराची मी संख्या कमी झाली असं मला वाटतं. कारण आम्ही पाहिलं आहे एन.डी. पाटील जर बोलायला उभा राहिले तर किमान 2 तास जास्तीत जास्त किती बोलतील त्याला वेळ लागायचा. असे भक्तही हळूहळू काळाच्या पडद्यात निघाले. जाऊ विषय तर करत नाही मी. मित्रांनो, वाचनालयाची सुरुवात आज झालेली आहे. त्याची पायाभरणी मलमे गुरुजी त्याच्या अगोदरच 2-3 महिने किंवा वर्ष दिवसांना हा विचार त्यांच्या मनामध्ये चालू असेल. मी 1-2 वाचनालय चालवतो. अनेक वाचनालय मी पाहतोय. सांगली जिल्ह्यातली वाचनालय चालवण्याची संघटना आहे. सांगली जिल्हा ग्रंथालय संघटना म्हणून त्या संघातही मी कार्यकारी सदस्य आहे. आपण सगळे आरंभशूर असतो. म्हणजे मोठ्या धाडसाने एखादा काम सुरू करायचं सुरू करून जातो. त्यावेळेला उमेद मनात असते. आपण करू असं करू तसं करू अशी इच्छा असते. आणि या इच्छेच्या ह्याच्या कोणी सांगितलेलं असते त्या जोरावर आपण आरंभशूरतेनं कोणतीही गोष्ट आरंभशूरतेनं सुरुवात करतो. त्याला दीर्घकाळ टिकवणं थोडं अडचणीचं आहे. वाचनालयात चळवळीत काम करून काम केलं. आज सांगली जिल्ह्यातल्या 350 वाचनालयामध्ये चालू असणाऱ्या त्याच्यामध्ये जवळजवळ 100-150 अशी वाचनालय आहेत की जी वाचनालय आज बंद झालेली आहेत. म्हणजे सर मी म्हणजे तुम्हाला कमी करायला म्हणून सांगतो हे कोणतंही गोष्ट आपण त्यावर सुरू करतो तेव्हा 150 वाचनालय आज बंद आहे. मी विटास 1992 साली पहिलं क्रांतीच्या नावाकडे वाचनालय सुरू केलं. त्याच्या अगोदर विट्यामध्ये 2 मोठी वाचनालय होती आहेत अगोदर. एक तर तालुका नगर वाचनालय की ज्याला 125 वर्षाचा इतिहास आहे असं मोठं वाचनालय होतं. दुसरं ज्याला पु ल देशपांड्यांच्या सारख्या साहित्यकाचा आशीर्वाद लाभलेला होता, सगळी मदत लाभलेली होती असे मुक्तांगण वाचनालय होते. तर ती दोन्ही वाचनालय गावात. नाना पाटलांच्या नावानं वाचनालय मी सुरू केलं ती गावाच्या बाहेर सुरू केलं. तुमचं आता साहित्य आणि मला वेड्यात काढलं झालं का नाही. आणि ती 2 वाचनालय तिथे इतकी पुस्तकं आहे ती सगळं वाचायला कोण याचं. मला खात्री होती शिवाई वाचनालयाच्या नावात प्रबोधन आहे. माझं जे आम्ही जे वाचनालय सुरू केलं त्या वाचनालयाची एक खासियत होती की मी जी पुस्तकं ठेवणार किंवा आम्ही ठेवतोय ती पुस्तकं वाचणारा एक वाचक वर्ग आहे. ती भूक असणारा एक वाचक वर्ग आहे. तर ती भूक गावातल्या 2 वाचनालयाच्यामध्ये भागणं जरा अवघड आहे. मग तशी त्यांची म्हणजे ही नव्हती. ललित साहित्य खूप मोठं त्यांच्याकडे होतं. कथा होत्या, कादंबऱ्या होत्या, त्या इतिहासाची पुस्तकं होती. पण ज्याला विद्रोही साहित्य म्हणता येईल असं, ज्याला दलित साहित्य म्हणता येईल असं, ज्याला संघर्षाचं साहित्य म्हणता येईल असं, त्याला स्त्रियांच्या वरतीचं साहित्य म्हणता येईल अशा प्रकारच्या साहित्याची त्या वाचनालयामध्ये कमतरता होती ही मला माहिती होती. आणि म्हणून अशी वाचनाची भूक असणारा वाचक हा आपल्या वाचनालयाला आल्याशिवाय राहणार नाही अशी एक खात्री होती. तर त्या दृष्टीनं आम्ही 30 वर्षापूर्वी वाचनालय सुरू केलं. आज त्या वाचनालयामध्ये
15,000 पुस्तकं आहेत. 200 वाचक असतात, येतात जातात, शाळा आहे, सगळे बघत असतात. हनुमंतवाड्यामध्ये मी एक वाचनालय सुरू केलं, तेही त्याच्या अगोदर सुरू केलेलं होतं. त्याही वाचनालयामध्ये आज 10,000 पुस्तकं आहेत. तर वाचकांची जरा संख्या रोडावले म्हणण्यापेक्षा फार कमी वाचनाची संख्या आहे. मी त्यामध्ये प्रयोग करतो. प्रयोगशील इथं माझ्यासमोर आहेत, त्यांचा आपल्या सर्वांसमोर सांगेल. मला वाचाल तर वाचाल हे नुसतं म्हणण्यापेक्षा ते कृतीत कसं आणायचं त्याचा एक विचार होता. आणि मुलं आता ह्या कोरोनाच्या काळामध्ये शाळाच बंद आहेत, तर मग आता वाचनालयाकडे मुलं येतील कुठली. पण शाळा सुरू झाल्यानंतर आम्ही ठरवलं, आम्ही आमच्या मराठी शाळेतल्या शिक्षकांना भेटलो. त्यांना सांगितलं असं 4थीपासून 7वीपर्यंत, आमच्या 7वीपर्यंत शाळा आहे, 4थीपासून 7वीपर्यंतच्या शाळा मुलांची मला यादी द्या. मी त्यांना आमच्या वाचनात सभासद करू. आणि मला माहिती आहे सहजासहजी पोरं माझ्या वाचनात येतील नाही. पण आम्ही असं करतो, आम्ही तुमच्याकडे पुस्तकं आणून देतो. वाचकांनी काही वाचावं अशी जी बालवाचकांची पुस्तकं आहेत ती पुस्तकं आम्ही तुमच्याकडे आणून देतो. तुम्ही त्यांना पुस्तकं द्या, 8-15 दिवसात ती जमा करा, पुन्हा दुसऱ्या ती उठून पाठवून द्या. महिन्याभरात ती पुस्तकं आम्हाला परत द्या, आम्ही दुसरी तुम्हाला 100 पुस्तकं देतो. आणि ह्या पद्धतीने मुलांना वाचण्यासाठी प्रवृत्त करूया. तो प्रयोग माझा बऱ्यापैकी यशस्वी झाला आहे असं मला वाटतं. मित्रांनो, वाचनाच्या सवयी आज फार कमी व्हायला लागल्या. त्याला अनेक कारण आहे. ग्लोबलायझेशन आहे, आणखी काय आहे, पुन्हा स्वस्तात प्रसिद्धी मिळावी असा एक भाग आहे. म्हणजे 10-12 वर्षाचा झाला की आम्ही कोणतरी असा मोठं डिजिटल लावलं की होतं. तशा प्रवृत्ती वाढल्या की अभ्यासाच्या प्रवृत्ती कमी होतात. तो एक भाग आहे. शिवाय मोबाईल, टी व्ही याचा परिणाम आहे, वाचन कमी होतं. पुढे जास्त उदाहरण आहे. वाचकापर्यंत कसं जावं हे सांगणारे इंग्रजी आहे. मी त्यांना आज पहिल्यांदा पाहतो, तो पहिल्यांदा पाहतो हे माझं थोडं अर्धसत्य होईल. कारण मी आमच्या मोबाईलच्या किंवा याच्या यूट्यूबच्या याच्यावरून त्याला बऱ्याच वेळा पाहतो. पण मुद्दाम मी सायकलवरून माणूस कोण वाचनाला कसा चालवतो याची मला जरा जास्त उत्सुकता होते. मला वाचनालयाची जास्त आवड असल्यामुळं सायकलवरून माणूस मला गावात बसून वाचकापर्यंत जायला अवघड होतं आहे. हा माणूस सायकल घेऊन त्यात पुस्तकं भरून वाचक कोण आहे त्याच्याबद्दल आपण घेऊन जायचं. खरी ही सोपी गोष्ट नाही. स्वतःचं सगळं कामधाम सोडायचं, धंदा सोडायचा, प्रपंच सोडायचा, सगळं सोडायचं आणि पुस्तकं वाचायला लोकांना प्रवृत्त करायचं. यासाठी त्या वाचकापर्यंत आपण जायचं. हे तू वाच. तुझी आवड काय आहे? तुला राजकारणातलं आवडतं ना, ही गांधीजी सत्याचं प्रयोग वाच. तुझी आवड काय आहे? तुला देवधर्म आवडतं ना, हे तू अध्यात्मातलं वाच. अशा पद्धतीने ते अध्यात्मापासून एका विचारापेक्षा अनेक विचारांची पुस्तकं ते घेऊन फिरतायत आणि वाचकापर्यंत जात आहेत. ही सोपी गोष्ट नाही, अतिशय अवघड. सतीचं वाण आहे असं म्हटलं ना, अवघड होणार नाही. हे सतीचं वाण चालत आहे. हे आपल्यापुढं असताना त्या वाचनाच्या विषयी जास्त वाचणार. पण आज आपण 26 जानेवारीच्या निमित्ताने हे वाचनालय सुरू, त्याचा मुहूर्त आपण 26 जानेवारीला एक वेगळं स्थान आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये आहे. तर त्यातही स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षाचा उदो करायला ज्यांची इच्छा नाही ते पण करायला लागेल. म्हणजे ज्यांना मला वाटतं की आम्हाला 75 वर्षापूर्वी स्वातंत्र्य मिळालंच नव्हतं, ते सुद्धा आज नाही 75 वर्ष आमच्या स्वातंत्र्य झाल्यापासून म्हणतात. गेल्या 2-4 वर्षामध्ये आम्ही पाहतो सार्वजनिक जीवनामध्ये 15 ऑगस्ट 47 साली मिळालं स्वातंत्र्य हे खरं स्वातंत्र्य नाही अशा प्रकारची ग्वाही फिरवणारे अनेक जण आहेत. पुन्हा त्यातून तोंडातून मला जे म्हणायचं आहे की मी स्वतः न म्हणता इतरांच्या तोंडातून म्हणवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आपल्या लक्षात येईल इतरांच्या तोंडातून म्हणवण्याचा प्रयत्न होतो की 15 ऑगस्ट 1947 साली स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. हे म्हणणारे कोण आहेत? ज्यांनी त्या स्वातंत्र्यासाठी काहीच योगदान दिलेलं नव्हतं किंवा ते स्वातंत्र्य मिळावं कुणी कष्ट घेतलेले नव्हते, त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी चळवळीमध्ये सहभागी झालेले नव्हते. असे लोक आज म्हणत आहेत की 15 ऑगस्ट 1947ला
मिळालेलं स्वातंत्र्य हे खरं स्वातंत्र्य नाही असं काय म्हणायचं. कुणी म्हणायचं भिकेत मिळालेलं स्वातंत्र्य आहे, कुणी म्हणायचं ते दान म्हणून दिलेलं स्वातंत्र्य आहे. अशा प्रकारे स्वातंत्र्याची टिंगल करणारे लोकसुद्धा नाही लाजून आमच्या स्वातंत्र्याला आज 75 वर्ष झाले म्हणून अमृत महोत्सवाचा समारंभ करावा, त्याचंही श्रेय आपण घ्यावं असे प्रवृत्ती आज वाढत आहेत. अशा वेळेला ज्या परिसरामध्ये, ज्या भागामध्ये, ज्या कृष्णाकाठच्या आणि त्या डोंगरदऱ्याच्या विभागामध्ये 80-90 सालापूर्वी जी स्वातंत्र्याची चळवळ झाली, ज्या इंग्रजांच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही अशा प्रकारची वदंता पिटवली जात होती, त्यावेळेला स्वतःच्या मर्यादित कार्यक्षेत्रामध्ये का होईना परंतु आम्ही स्वतंत्र आहोत, इंग्रजांचं राज्य मानत नाही, इथं आमचंच राज्य आहे असं सांगणारं प्रतिसरकार इथं निर्माण झालेला हा परिसर आहे. त्या परिसरातल्या ह्या सगळ्या जाणत्या लोकांच्यावर जबाबदारी येऊन पडते की ते स्वातंत्र्य मिळावं. हे कुणी भिकेत दिलेलं स्वातंत्र्य नव्हतं, कुणी दानधर्म म्हणून दिलेलं स्वातंत्र्य नव्हतं, कुणी उसनवार म्हणून दिलेलं स्वातंत्र्य नव्हतं, तर ते कष्टानं मिळवलेलं स्वातंत्र्य होतं, त्यासाठी कष्टा खाल्लेलं स्वातंत्र्य होतं. त्यासाठी अनेकांनी आपले संसार वाऱ्यावर उधळलेले होते. कुणा आता हौतात्म्य कुणाला पत्करावं लागलं होतं, त्यांच्या हौतात्म्याच्या रक्तातून हे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य मिळालं होतं. ही जाणीव ही लोकांच्यापर्यंत जावी, आणि ही केवळ सभेतून जावी असं नाही, ती वाचनातूनही जावी. पण आज अनेक वाचनालयामध्ये इतिहास खरा सांगणारी, मुळात इतिहास खरा सांगणारी पुस्तकच कमी आहे. ती पुस्तकं घ्यावी, आपण ही ठेवावी आणि ह्या पुस्तकांसाठी वाचकापर्यंत जास्तीत जास्त जाण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. आज जी प्रवृत्ती वाढत आहे ती देशामध्ये विघटन करणारी प्रवृत्ती जास्त वाढत आहे. इथं आता मातृशब्दून सांगितलं, इथं 650 जाती आहेत, 10 धर्म आहेत. ह्या धर्म जाती ह्या सगळ्या विविध प्रकारचे जाती धर्म असले तरी आम्ही सर्व भारतीय म्हणून एक आहोत. अनेकात एकता असणारा आमचा एक आगळा वेगळा देश आहे. ती एकता अनेकांना आज बघवत नाही. त्या एकतेमध्ये फूट पाडण्याचा अनेकांनी प्रयत्न केला. हिंदू मुस्लिम म्हणून करतात फूट पाडली जाते, ख्रिस्त म्हणून फूट पाडली जाते, किंवा जातीचं वेगळं पण सांगण्यासाठी त्यांच्या संघटना वाढाव्यात म्हणून काही प्रयत्न खास करून केले जात आहेत. अशा अवस्थेत पुन्हा एकदा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्यावेळेला स्वातंत्र्याचा लढा चालू होता त्यावेळेला ही जातपात कल्पनाच कोणाच्या डोक्यामध्ये येत नव्हती. त्या वेळचं जे वातावरण समाजाला सगळ्यांना सामावून घेणारं होतं, सर्व समावेशक होतं, सगळे एकमुख दिलानं काम करत होते. आमच्या माहितीचं चालतो या देशातल्या स्वातंत्र्य सैनिकांचा बऱ्यापैकी माहिती तुम्हाला झालेली आहे की नाना पाटील सांगतो, जी.डी. बाबू सांगतोय, नागनाथ नागरे सांगतोय, सुरेश बाबू सांगतोय, किसनवीर सांगतोय, आणखी अनेक नावं आपण बोर्डे गुरु सांगतोय, सगळं सांगतोय. पण या सगळ्यामध्ये स्त्रिया कुठे आहेत? स्त्रियांची नावं कुठं घेते का? एक गोष्ट निर्वाळ आहे. हा स्वातंत्र्य लढा ज्यावेळेला झाला त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये या देशातल्या सामान्य बाईनं जी पार्टी घाम्याला डोक्यावर घेऊन त्यात भाकरी घेऊन रानात जात होती, बरोबर शिर्डी घेऊन जात होती, त्या बाईनं सुद्धा या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये अतिशय मोठं योगदान दिले. कारण जो कोणी स्वातंत्र्याने भूमिगत होता त्याला भाकरी दिलेली आहे, त्याला लपवून ठेवलेला आहे. त्याचा काय निरोप असेल तो त्याच्या घरापर्यंत पोचवला आहे, त्याच्या सहकार्यापर्यंत पोचवला आहे. हे जे योगदान त्या सामान्य स्त्रियांचं आहे ते आज इतिहासानं दुर्लक्षित केलेलं आहे. इतिहासानंही दुर्लक्षित केलेलं आहे. याचाही फोकस आपल्या इतिहासामधून व्हावा. आणि हे सामान्य माणसाचं स्वातंत्र्य आहे. सामान्य माणूस मोठ्यांची लढाई जवळजवळ लक्षात येते, तर सामान्य माणसाची भागीदारी सहजासहजी लक्षात येत नाही. ती मुद्दाम लक्षात आणून घ्यावी लागते, त्याची नोंद कोणीतरी घ्यावी लागते, तीही आपल्या निमित्तानं घ्यावी आणि यासाठी प्रयत्नशील राहावं एवढी मी अपेक्षा आपल्या सर्वांच्याकडून व्यक्त करतो. बदलत्या परिस्थितीची जाणीव आपल्या सगळ्याला असावी आणि यातून योग्य मार्गाने आपण आपली वाटचाल करावी. आता या ठिकाणी मावतीशीतून सांगितलं की स्वातंत्र्याच्या 75 वर्षाच्या निमित्तानं या भागातल्या किंवा या विभागातल्या ज्या काही पुरोगामी शाखा म्हणजे संस्था आहेत, विद्रोही साहित्य चळवळ असेल, राष्ट्रसेवा दल असेल किंवा आणखी काही अशा प्रकारचे विचार करणारे पक्ष काही असते, ह्या सगळ्या संघटना एकत्र येऊन
एक नवीन विचार या सगळ्या समाजामध्ये पसरवण्याचा आणि खऱ्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. खरं तर स्वातंत्र्य लढाई सांगितली जाते 1857 साली सुरू झाली, पण माझा इतिहास असा आहे, मला समजलेलं येतं किंवा मी वाचलेलं इतिहास आहे की स्वातंत्र्य लढाई 1818 जेव्हा पेशवाई मिळाली त्याच वेळापासून ही स्वातंत्र्य लढाई सुरू झालेली होती. ज्या जाती उपेक्षितून आज आम्ही म्हणतो त्या उपेक्षित जातीमधला बिरसा मुंडा असेल नाही तो उमाजी नाईक असेल किंवा आणखी अशा प्रकारचे जे इथलं जत सिंधू लक्ष्मण कुणाला माहिती आहे? आमच्याकडे सिंधू लक्ष्मण नाव आम्ही ऐकत नाही की ज्याच्या आज पोवाडे गायले जातात त्या भागामध्ये, त्याच्यावर नाटकं लिहिली जातात त्या भागामध्ये. सिंधू लक्ष्मण उपेक्षित जातीतला माणूस की ज्यानं 3 जेल फोडले, जेल फोडून तो बाहेर आला आणि आपले स्वातंत्र्याची लढाई त्यांनी चालू केली. अशा उपेक्षितांना सुद्धा पुढं आणायचं जे काम चाललं आहे, हा सगळा इतिहास समाजापुढे आणायचं काम आपण करूया. त्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान द्यावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला यात बोलवलं, माझा सन्मान केला, या ठिकाणी प्रमुख पाहुणा म्हणून येण्यापेक्षा तुमच्यामध्ये मिसळण्याचा मला योग यावा या दृष्टीनं मी या ठिकाणी आलो. आपण जो मला सन्मान दिला त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद सर. यानंतर साबळे सरांना विनंती करतो. माननीय व्यासपीठ आणि येथे उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आज आमचे सहकारी हिम्मतराव मलमे सर यांनी जे शिवाई प्रबोधन वाचनालय हे जे सुरू केलेलं आहे, तर साहेबांनी आता सांगितलं की बरीचशी जी वाचनालय, मोठमोठी वाचनालय ही सुरू होऊन आज काही वाचनालय बंद झालेले, पण निश्चितपणे साहेब आम्ही एक त्या ठिकाणी ग्वाही देतो की आमच्या सहकार्यांनी जे वाचनालय हे जे सुरू केलेले आहे हे निश्चितपणे त्या ठिकाणी बंद पडणार नाही, हे अखंडपणे त्या ठिकाणी चालू राहील. कारण बरेचसे जे वाचण्यासाठी भुकेलेले आहेत त्यातले बरेचशा व्यक्ती या ठिकाणी आहेत, निश्चितपणे ते या वाचनाचा त्या ठिकाणी लाभ घेतील. आणि आपण किंवा आपले कोणी सहकारी तर त्यांनी सुद्धा वेळ मिळेल त्यावेळेस या ठिकाणी येऊन त्या वाचनालयाचा त्या ठिकाणी लाभ घ्यावा. आणि आमचे सहकारी हिम्मतराव मलमे सर हे निश्चितपणे सामान्य परिस्थितीतून त्या ठिकाणी वर येऊन त्यांनी हे जे वाचनालय सुरू केलं तर त्या ठिकाणी मी त्यांचं त्या ठिकाणी आभार मानतो आणि त्या ठिकाणी माझं मनोगत या ठिकाणी संपवतो. नमस्ते. धन्यवाद सर. त्यानंतर मी जीवन इंगे गुरुजींना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. पहिल्यांदा आता तुमच्याशी बोलायचं म्हणजे वाचाल तर वाचाल हे आपल्या 8वीच्या विद्यार्थ्यांनी, मला वाटतं मलमे सरांचाच मुलगा आहे ना, सहकाऱ्यांचा मुलगा आहे, त्यानं सगळं सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, सगळ्यांच्या भाषणामध्ये बोलण्यामध्ये वाचाल तर वाचाल किंवा वाचनालय हे मुद्दे येऊन गेलेले आहेत. बापूंनी सविस्तर सांगितलेलं आहे. आता राहिला प्रश्न माझा, मला तुम्ही किती मिनिटं देणार आहे तेवढं तुम्ही सांगा, म्हणजे मी तेवढ्या मिनिटात करू. चालेल का? कंटाळा नाही ना कोण? क्रांतिसिंह नाना पाटील, सातारा सांगली जिल्हा, जगामध्ये पोचवणारे क्रांतिसिंह नाना पाटील, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी आणि माझे वडील स्वातंत्र्यवीर लालासाहेब इंगळे, पत्री सरकारच्या खटाव तालुक्याच्या उपगटनेतेपदी माझे वडील होते. आता इथं 3 क्रांतिकारांचे वारसे आले. तुम्ही सगळे क्रांतिकारांचे वारसे आहे सांगली सातारा जिल्ह्याचे. पहिल्यांदा मी नमन करतो आपल्या सर्वांना. क्रांतीची ज्योत इथून पुढं आमच्यानंतर तुमच्या हातामध्ये असणार आहे. दुसरं नमन माझं तुम्हाला अशासाठी असणार आहे की आपण आता सांगताना म्हणलं आपल्या वाचनालय, फिरतं वाचनालय माझा उल्लेख केला, वाचन संस्कृती लोप चालली, अमुक झालं तमुक झालं, पण ह्या वाचन संस्कृतीनंच मी तुमच्याजवळ आलेलो आहे. तुम्ही बारकावा बघा, विज्ञान, अध्यात्म, अहिंसा आणि प्रेम म्हणजे सर्वोदय. सर्वोदयचा उदय गांधीजी आणि विरोबांच्यापासून सुरू झाला, त्याच्या अगोदरही होता. आणि विज्ञानानं मला तुमच्याजवळ पहिल्यांदा आणलेलं आहे.
विज्ञान नसतं तर तुकाराम महाराजांची ओवी असेल, अभंग असेल, तुमच्यापर्यंत पोहोचायला तोंडातून शब्द बाहेर पडल्याशिवाय ऐकायला येत नव्हतं. पण ज्यावेळेस विज्ञानानं मला स्वीकारलं, त्याच्यामध्ये आपल्या भागातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सगळे पत्रकार बंधू आणि ज्या बीबीसीनं मला तुमच्यापर्यंत खरंच पोहोचवलं, ते बीबीसी न्यूज चॅनल यांना मी पहिल्यांदा वंदन करतो. आणि मग मी थोडंसं मी तुमच्याशी बोलतो. मलमे सरांचा फोन आला आणि जाधव सरांचा फोन आला. गेली जवळजवळ 10-12 दिवस असं झालंय की व्याख्यान मी कोणालाच दिलेलं नव्हतं, कुणाशीच बोललेलं नव्हतं, पण फोन घेऊन त्या फोनवरच्या मुलाखती देऊन माझा घसा बसला. म्हणजे मी गेली 15 वर्ष माझ्या वडिलांच्या 85व्या वाढदिवसाला, तारीख सांगतो 16 ऑगस्ट 2006 साली आपलं वाचनालय सुरू झालं. आणि फिरतं वाचनालय झालं सुरू 12-13 वर्षापूर्वी, ज्यावेळेस मी पुन्हा सायकलचा स्वीकार केला. सायकलचा स्वीकार करण्याच्या पाठीमागचा माझा उद्देश होता, मला फास्ट पळायचं नव्हतं, मला मोटरसायकल नको होती, मला 4 चाकी नको होती, मला विमान आणि हेलिकॉप्टरही नको, मला लोकांच्याच मिळायचं होतं. आणि त्याच्यासाठी चालायचं किंवा सायकल वापरायची. एका पर्यावरणाच्या विषयातून सायकल स्पर्धा घेताना मुलं पळतायत सायकलवरून, आम्ही मोटरसायकलवरून, माझे सहकारी मी स्पर्धा जिंकल्या, मुलांना बक्षिसं वाटली नाही. येताना विचार करायला लागला, आपण पर्यावरणाचं काम करतोय आणि आपण स्वतः प्रदूषण करतोय, मुलाला सांगतोय पर्यावरणाचं काम करा. आपण पहिल्यांदा अंगीकारलं पाहिजे, म्हणजे समाज स्वीकारतो. मग माझी पिशवी त्या सायकलला अडकवायची, घरी जेवणाचा डबा घ्यायचा, जेवायचं, बाहेर पडायचं आणि घरोघर फिरायचं. मगाशी सांगितलं कोणीतरी गारीगारवाला म्हणून आहे ना, तसेच मला विचारायचं, काय बाबा विकायला आहे, काय बाबा विकायला आहे, गारीगार दिसत नाही तुमचं, त्या आईस दुसरं काय दिसतं ना. मी म्हणायचो पुस्तक आहे. पुस्तक म्हणलं की लोक तोंड फिरवायची, निघून जायची, मुलं लोक फिरवायची. आज परिस्थिती अशी झालेली आहे या 15 वर्षामध्ये की मला पुस्तकच कमी पडते. प्रश्न असा पडलाय, मग धूळ खात पडलेली पुस्तकं मी मागू लागले, आम्हाला जुनी द्या, नवी नका देऊ आम्हाला. आणि त्याच्यावर आपलं काम सुरू झालं. जास्त पुस्तकाची गरज नको होती मला. म्हणजे 8,000 पाहिजे, 10,000 पाहिजे, 50 पाहिजे, माझी मोठी लायब्ररी पाहिजे, टेबल पाहिजे, खुर्ची पाहिजे, क्लार्क पाहिजे, त्याच्यानंतर काय पाहिजे, कपाटं पाहिजे, ते लेखणी कोणतरी पाहिजे, पुस्तकं आणणारी नोंद पाहिजे, जाणारी नोंद पाहिजे. माझं एकही पुस्तक घाळ झालेलं नाही ह्या 15 वर्षामध्ये आणि एकही पुस्तकाला तुमच्या कोणाकडून फाटलेलं नाही. इतक्या काळजीपूर्वक पुस्तक आपल्याकडून येईल. आपण एकत्र ज्यावेळेस आलो त्यावेळेस जगापर्यंत हे वाचनालय जाईल हे मलाही माहिती नव्हतं, पण ते माझ्या हृदयामध्ये ठिणगी आली. विजेत्या वेगळ्या गोष्टी करत नाहीत, पण प्रत्येक गोष्ट वेगळेपणानं करतात. ते वेगळं पण मी जाणलं. सचिन तेंडुलकरच्या हातामध्ये बॅट असते, बॉल टाकणारा आपला बॉलर तोच असतो, अंपायर तोच असतो, ग्राउंड तेच असतं, प्रेक्षक बघणारे तेच असते. बॉल त्याच म्हणजे दुसऱ्याकडे जो बॉल असतो तोच बॉल ह्याच्याकडे असतो. ज्या लाकडाची बॅट ह्याच्या हातात आहे त्याच लाकडाची बॅट त्याच्या विरोधकाकडे असते. पण सचिन तेंडुलकर 6 मारतो आणि त्याचा प्रतिस्पर्धी 0वर आउट होतो. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, पण प्रत्येक गोष्ट वेगळेपणानं करतात. ह्याची प्रचिती मला वारंवार गेली. आणि आज शिवाई प्रबोधन वाचनालय सुरू झालं. म्हणजे एका बाजूला म्हणतोय विज्ञानानं, तंत्रज्ञान आता वाचन संस्कृती लोप पावत चाललेली आहे. आणि आज आपले मलमे सर वाचनालयाचं उद्घाटन. नेमकं काय झालंय व सर? लोप पावली म्हणल्यानंतर तुम्ही ते धाडस करायचे कायच कारण, पण का जाणीव झाली आपल्याला त्याचा मनापासून आपण जर विचार केला तर खरंच वाचनानं त्या 8वीच्या मुलाने जे सांगितलं ते तत्व बरोबर होतं. मी 11वीला 4 वेळा नापास झालेला विद्यार्थी. समाजानं, शाळेनं, आमच्या मुख्याध्यापकानं ढ म्हणून बाहेर काढलेला, रस्टिकेट केलेला, लालशाहीचा शेरा दिलेला, कसाबसा शाळेपर्यंत पोहोचलो आणि 4 वेळा 11वीला नापास झालो. पण वाचन संस्कृती माझ्या जन्मापासून माझ्यामध्ये रुजलेली होती. 30 पैशाचं महात्मा गांधीचं बाल पोथी म्हणून एक पुस्तक आहे, छोटंच आहे, 30 पैशाचं. ते आज माझ्याकडे 12 पैशाचं, 30 पैशाचं. माझ्या घरामध्येच क्रांती झाली ती. माझे वडीलच स्वातंत्र्यवीर होते आणि नाना पाटलांच्या बंडामध्ये 1942 ते 47 पर्यंत भूमिगत होते. तोच वारसा मला मिळाला आणि त्या वारशानं एक ठिणगी माझ्यामध्ये जन्माला आली. ती ठिणगी जंगलाला आग लावायची का आग विझवायची, तर मी त्या ठिणगीमध्ये आग विझवायची मुभा घेतली आणि वाचनाला सुरुवात केली.
गर्भसंस्कार गर्भसंस्कार गर्भसंस्कार. मग आपण म्हणतो हे कुठलं जुनं काढलं, पण गर्भसंस्कार शास्त्रानं योग्य आहेत. गर्भातलं बाळ 3-4 महिन्याचं झालं की ऐकायला सुरुवात करते. बाहेरचं पडसाद त्याच्या मनामध्ये म्हणजे त्याच्या मेंदूमध्येच भरले जातात. हे लक्षात आलं. मग श्यामच्या आईचा उगम झाला. बाळा पायाला घाण लागते म्हणून काळजी करतोयस, मनाला घाण लागू देऊ नको, हा त्यांचा संदेश. आणि मग मी श्यामच्या आईकडे वळलो. जीवनामध्ये जशी प्रत्युत्तरं होत गेली आणि त्या पद्धतीने मी चालत गेलो. पहिल्यांदा बुध परिसर, मग जवळच्या आसपासची, मग त्याच्यापेक्षा जवळ लांबची, मग 15 किलोमीटर, मग त्याच्या पुढे गेलं. एखादी माहेरवाशीन आलेली असते ना, 4-5 महिन्याची गरोदर असते. आईला म्हणते अगं ती वाचनालय तिथं सुरू झालं, तिथून मला पुस्तकं मिळतात. आता मुंबईचा वाचक, मुंबईत पुस्तकं नाहीत का, तिथं लायब्ररी नाहीत का, विकत घेता येतात का नाही, पण ती आईला सांगायची आणि ती आई माझ्याकडे यायची. होय काका, होय गुरुजी, म्हणजे माझ्या विशेषणावर मला म्हणायची की आम्हाला गर्भसंस्काराची आमची आई मिळेल का, गीता मिळेल का. मी म्हणायचं मिळेल. मी दिल्यानंतर कुणाला न्यायचंय. माझी मुलगी मुंबईला असली, तिला पाठवायची, ती माहेर आली. मी असा कधीच विचार केला नाही की हे मुंबईला गेलेलं पुस्तक परत कधी येणार आहे. कधीही माझ्या डोक्यामध्ये हा विषय झाला नाही की आज तुम्हाला पुस्तक दिले 10 दिवसात पाहिजे, 15 दिवसात पाहिजे, 20 दिवसात पाहिजे, महिन्यात कधीच नाही. ज्या वेळेला मी त्यांच्या घरी जाईल, 1 वर्ष 3 महिन्याचं बाळ झालं होतं. पहिला वाढदिवस साजरा झाला आणि 3 महिन्याने मी पुस्तका नाही पोचलो होतो. त्याला दम मारायला लागतो. बापूंनी त्यांच्या आजोबांच्या आठवण नाही सांगितली शड्डो मारायचा, आठवण विसरले बापू. त्याला दम मारावा लागतो आणि तेवढा दम आपल्या मधला. आज मी पहिल्यांदाच गाडीनं आलोय, प्रवास केलाय. एसटीचा प्रवास, सायकलचा प्रवास आणि रेल्वेनं प्रवास. तुमच्याकडे दम थोर पाहिजे आणि मग तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये यशस्वी होतात. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, प्रत्येक गोष्ट वेगळेपणानं करतात. हे शिवायचं उदर त्याचं म्हणायचं. मग माझी भटकंती सुरू झाली. पहिल्यांदा मला गावातलीच वेडा म्हणते, त्याला वेळ लागलंय म्हणून. म्हणजे आजही मी वेडाच आहे, लक्षात घ्या. ते काय बाद झाले, बाद केसेस आहे, काहीतरी सायकल करते, पुन्हा माघारी फिरले, गंजलेली सायकल आणि ते फेस येईपर्यंत पळायचं, कुठला अशा गावात उद्या त्या गावात. आजही मला वेडा म्हणतात. पण वेडा कोण झाला होता? शिवाजी महाराज वेडा झाला. 13 वर्ष त्याने बंडखोर वृत्ती ठेवली. मुघलांच्या विरोधामध्ये, आदिलशहाच्या विरोधामध्ये, निजामशाहीच्या विरोधात. महात्मा गांधी वेडा झाला. काय गरज होती तिथं? पैसा चांगला मिळत होता, पगार होता, आपल्या वकिली चांगली चालली होती. ते सोडलं सगळं, तिथं ठेवून आले. इकडं आले आणि म्हणले त्या गुरुजींनी सांगितलं की देशभर फिर पण वर्षभर तोंड बंद ठेव. तोही वेडाच झाला होता. वेडा माणूस झाल्याशिवाय त्याला काही मिळत नाही, हे 100% आहे. आणि हा माणूस आता ह्या काळात वेडा झालेला आहे आणि तो पुन्हा रिवर्स टाकायला लागलेला आहे. तर मी एक सांगतो, अध्यात्म अधिक विज्ञान, अहिंसा अधिक प्रेम म्हणजे सर्वोदय. आणि तुमचा भविष्य आपल्या शिवाई प्रबोधन वाचनालयाचं खूप मोठं असणार आहे. तुम्ही एक काय करायचं आहे की आपल्या मर्जीनं आपण चालवायचं, त्यांच्या मर्जीने त्यांनी वाचायचं. हळूहळू त्याचा प्रसार होत जातो. कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो. मला आज तुम्ही इथं बोलायची संधी दिलेली आहे. उशीर आहे, बोलण्यासारखं खूप आहे आणि न संपणार आहे. पण वेळाची मर्यादा लक्षात घेतो आणि जाता जाता जी मी त्या क्लिपमध्ये एक कविता म्हटली ती तुम्हाला ऐकवली. आपल्या काळात इमारतीची उंची वाढली पण माणुसकीची कमी झाली. आपल्या काळात इमारतीची उंची वाढली पण माणुसकीची कमी झाली का? रस्ते रुंद झाले पण आपली बघण्याची दृष्टी अडून झाली. खर्च वाढला, शिल्लक कमी झाली, घरं मोठी पण कुटुंब छोटी झाली. सुक्षय पुष्कळ पण वेळ दुर्मिळ झाला. पदव्या स्वस्त झाले आणि शहाणपण मागलं. माहितीचे डोंगर जमले पण नेमकेपणाचे झराटले. तज्ज्ञ वाढले आणि समस्या वाढल्या. औषध भरपूर पण आरोग्य कमी झालं. आपली मूल्याची भाषा वाढली पण मूल्याची कमी झाली. आपण बोलतो फार, प्रेम क्वचित करतो, तिरस्कार मात्र सहज करतो. राहणीमान उंचाल पण जगणं झालं. आपल्या जगण्यात वर्षाची भर पडली पण आपल्या वर्षामध्ये जगण्याची नाही. आपण भले चंद्रावर गेलो पण शेजारच्या नव्या माणसाला भेटणं काय होत नाही. बाहेरचा परिसर जिंकत चाललो पण आतल्या हरण्याचं काय. हवा शुद्ध करण्यासाठी आटापिटा पण आत्म्याचे गुणवत्ता काय. आपली आवक वाढली, नेत कमी झाली, संख्या वाढली, गुणवत्ता घसरली. हा काळ उंच माणसाचा पण खुज्या व्यक्तिमत्वाचा, उदंड फायद्याचा पण उथळ नात्याचा, जागतिक शांतीच्या गप्पांचा पण घरातल्या भांडणांचा. 2 मिळवती माणसं पण त्यांचे घटस्फोट वाढलेले. घरं नटली पण घरकुलं दुबंगली. दिखाव्याच्या खिडकीत खूप काही मांडलेलं पण कोटीची खोली रिकामी. जय हिंद, जय जय. खरंच अतिशय मोठी प्रेरणा आणि ऊर्जा देणारं
अतिशय समयोचित भाषण आमच्या गुरुवर्यांचं इंगे गुरुजींचं झालं. गुरुवर्य खरंच या समाजामध्ये तुमच्यासारखी माणसं खूप प्रेरणा देऊन जातात. आज आम्हाला मिळालेली प्रेरणा चिरंतन राहील अशी मी ग्वाही देतो. आणि आजच्या कार्यक्रमाचं आभार आदरणीय माळी सर मालकी त्यांना विनंती करतो. ते आभार. नमस्कार. शुद्ध बीजापोटी रसे फळे रसाळ गुमटे असं म्हटलं जातं. आणि ज्या मातेच्या पोटी हे फळ जन्माला आलं अशा मातेला प्रथमतः मी त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. कारण दान हे सत्पात्री टाकलं जातं आणि ज्यांच्या पदरी हे दान मिळालं तो निसर्गानंही दान अशाच ठिकाणी टाकलंय. आणि ज्यांच्या विचारातून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त त्याचं औचित्य साधून आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड संचलित हे जे शिवाजी प्रबोधन वाचनालय आहे, हा विचार केवळ विचार नाही, केवळ स्वप्न नाही, ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी ज्यांच्या पोटी जन्म घेतला त्या मातेला प्रथम मी त्यांचे आभार मानतो, त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. आणि ह्या उद्घाटन प्रसंगी आम्हाला जे आदरणीय गुरुजी लाभले, माननीय जीवन इंगळे गुरुजी, ज्यांनी 13 वर्ष सायकल चालवून अक्षरशः शेतात बांधावर एखाद्याला जर पुस्तकाची गरज भासली तर त्या ठिकाणी जाऊन पुस्तक देणं हा विचार सुद्धा एक साधी गोष्ट नाही आहे. आणि असे प्रमुख पाहुणे आम्हाला लाभले ते हे खूप मोठं भाग्य आहे. आणि ते आम्हाला लाभले, त्यांनी वेळात वेळ काढला आणि या ठिकाणी उद्घाटनाप्रसंगी ते हजर राहिले, त्याबद्दल मी आम्हा सर्वांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटलांचे नातू करौसिक नाव घ्यायला सुद्धा आम्हाला भीती वाटते, सुभाषभाई या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचेही मी या टीमच्या वतीनं आणि आमच्या शिवाजी वाचनालयाच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर ज्या लोकांनी पुस्तकरूपी दान केलं त्या सर्व दानशूरांचं मी आभार मानतो. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही आभार मानतो. त्याचबरोबर नाना या ठिकाणी उपस्थित आहेत, नानाही वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचेही मी आभार मानतो. आदरणीय जुगुळकर सर, रोहित दादा, चव्हाण दादा, गुरव सर, लेखक दत्तात्रय मानुगडे, प्रत्येकाची नाव आता घेणं मला तेवढा वेळ नाही आपल्याकडे. त्याचबरोबर मित्रपरिवार ज्यांनी या ठिकाणी मदतीचा हातभार लावला त्या सर्वांचं, त्याचबरोबर लकी प्रशालेचे पर्यवेक्षक दडस सर, त्यानंतर UV पाटील मॅडम आणि सर्व शिक्षक स्टाफ या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो. त्याचबरोबर सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्यांचंही मी आम्हा सर्वांच्या वतीनं आभार मानतो. कराड तालुक्यातून आलेले आमचे मित्र डॉक्टर, सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे पलूस तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातून लांबून आलेले सर्व कार्यकर्ते, या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर पलूसमधील सर्व उद्योजक मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचेही आभार मानतो. जर माझ्याकडून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मला माफ करा आणि समजून घ्या. सर्वांचेच या ठिकाणी आभार. यानंतरची सूत्र मी सूत्रसंचालकांच्या हाती देतोय. जर कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर पुन्हा एकदा मी क्षमा मागतो. सर्वांचे आभार. ही खूप खूप आभार. आणि स्नेहभोजन केल्याशिवाय पुढे जायचं नाहीये.
वाचाल तर वाचाल असे केवळ म्हणून उपयोगाचे नसते, तर वाचन संस्कृतीतूनच समाजाचं मोठं पोषण होत असते. हे लक्षात घेता खेड्यापाड्यात वाचन संस्कृती रुजवण्यासाठी सर्व थरातून प्रयत्न व्हायला हवेत. तेव्हा अशा अपेक्षित समाज परिवर्तनासाठी ध्येयवेडे झाल्याशिवाय गत्यंतर नाही, असे प्रतिपादन गेली 13 वर्षे सातारा जिल्ह्यात फिरते वाचनालय चालवणारे आणि विविध वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून जगाच्या पटलावर आलेली सर्वोदयी सामाजिक कार्यकर्ते जीवन इंगळे यांनी पलूस येथे केले. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र संचलित शिवाई प्रबोधन वाचनालय पलूसच्या शुभारंभ प्रसंगी उद्घाटक म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू व विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे नेते ॲडव्होकेट भाई सुभाष पाटील हे होते. रामोशी समन्वय समितीचे नेते आनंदराव जाधव, ज्येष्ठ नेते खाशाबा दळवी, दिगंबर पाटील, ब्रिगेडचे राज्याध्यक्ष दगडू जाधव, राज्य निमंत्रक मारुती शिरतोडे, यल्लव्वा मलमे, कल्पना मलमे, डॉक्टर कृष्णा मदने, अमोल येलमारे आदी मान्यवर उपस्थित होते.